उधाशी पडशील. त्यामुळे हे तुझ्या बाबतीत मला घडवून द्यायचं नाही. याच्यासाठी पर्याय माझ्याजवळ आहे. पर्याय तरुणपा आहे. कोणच हा मार्ग आहे? आम्ही या मार्गाने न जाता ब्राह्मणाचा वेश धारण करून याचक या स्वरूपानं त्याच्यापर्यंत जाणं उचित होय. चला. गौरी शंकरा जय शुभंकरा आता जय शुभंकरा हे महेशा नमो भूतेशा तू हे महेशा ही माझी तुझी आनंद घन विलासा भूतेशा तू हे महेशा ही माझी देशाधिपती जरासंध यांचा जय जयकार असो. जरासंध राजा यांचा जय जयकार असो. जय जयकार करणारी कोण व्यक्ती आहे? एक याचक म्हणा. याचक? होय. याचकाला काय हवंय? आमची एक प्रामाणिक इच्छा आहे. अशी कोणती? आणि ती तुम्ही पूर्ण करा. हा तुम्हाला धन द्रव्य काय हवंय? असं आम्हाला वचन देऊन सांगितलं पाहिजे. वचन? वचन? हा. याचकाच्या इच्छेची पूर्तता करण्यासाठी, आत्मिक समाधानासाठी. हे घे वचन. हे घे वचन. असेल त्या इच्छेची पूर्तता होईल. सांग काय हवंय? जरासंध महाराज, आम्हाला युद्धदान हवं. युद्धदान मागणारी व्यक्ती आणि हे सवेशांतर करून कोण आहेस? ब्राह्मण वेशांतर करून तू इथपर्यंत आलास? खरंय. अरे, मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी आमची पावलं इथपर्यंत पडली. वेश बदलून आम्ही आलोय, कारण आमच्या मनातील इच्छा ही कामना पूर्ण तुझ्याकडून हवी होती. कृष्ण, तुझ्या मनात असणारी इच्छा परिपूर्ण होणार नाही ती नाही. कारण तू तुझ्या जीवनात केलायस ते काय केलायस? काय असं केलं? तुझा माझा तेढ का निर्माण झाला? या सारा सर्वस्वाची जाणीव आहे ना तुला? पण
कारागृहात आव्हान या जरासंधाचं तुला आव्हान. श्रीराम हा माझ्या संचिताची ठेव, माझ्या संचिताची ठेव, पाहिला निराकार दीग, पाहिला निराकार दीग, माझ्या संचिताची ठेव, माझ्या संचिताची ठेव, पाहिला निराकार दीग, पाहिला निराकार देव. हा देव ब्रह्मांड नायक, देव ब्रह्मांड नायक, देव सर्व ठाई एक देव, सर्व ठाई एक, पाहिला निराकार देव, पाहिला निराकार. अरे काय हे समान सिने समान योद्धा, प्रश्न कळला मला. अरे म्हणून प्रतिकार तावा तावा करताय. याचा मृत्यू माझ्या हातून एवढे म्हणून थांबितो आहेस. दादा शांत हो जरा सांग. अरे पहा ना, सारा तुझं सैन्य, हे सारं सैन्य नेत्र कटाक्षानं तुमचं हे युद्ध पाहत आहे. त्यामुळे अरे शस्त्र युद्ध का, अरे हा तर एक पोर खेळ आहे रे. ओळखे? हो. अरे समान शिले समान युद्ध म्हणजे युद्ध कसं झालं पाहिजे, कसं शास तसं. अरे मुष्ट युद्ध करा. होय. देवा. हो दे. बघूया आता काय काय हिंमत आहे. शाबास.
कपट अरे पाहतोयस का कपट तरी सुद्धा तुम्हाला शरण नाही का? अरे काय तुझी हिंमत अंगात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत दादा म्हणजे दादा अभिमान वाटतो ना त्यामध्ये. म्हणजे दादा दादा गदाधर दादा की का अगदी दादा अखेरच्या क्षणी का होईना क्षणभर. अरे मी तुझा पराक्रम पाहिला तुला आश्चर्य आज वाटलं. लक्षात राहणार तेव्हा तुझ्या ते दोन तुकडे करत होतास पण मात्र ते पुनश्च जुळत होते तो जिवंत होत होता तर याला कारणच तसं आहे कारण याचा बाप बृहद राजकर्ता अरे तो बृहद्रथ राजकर्त्याला पुत्र संतान नव्हतं आणि पुत्र संतान नसल्या कारणानं तो शोकाकुळ झाला दुःखी कष्टी झाला आणि म्हणूनच आपल्या दोन राण्यांना घेऊन एक राणी म्हणजे सुलक्षणा होय आणि दुसरी त्याची राणी म्हणजे गुणसुंदरी या दोघांनाही घेऊन त्यानं अरण्याचा मार्ग पत्करिला हा मार्गात एका आम्र वृक्षाखाली चंड कौशिक महामुनी त्याला भेटले आणि त्यांना त्यांची योग्यता पाहून राजकर्त्यानं म्हणजे याच्या बापानं नमस्कार केला आणि नमस्काराला म्हणून आशीर्वाद देण्यासाठी कल्याणाचा आशीर्वाद दिलाच पण दुःखाचं कारण विचारलं चेहऱ्याचं निरीक्षण करतात दुःख आहे असं समजता क्षणी कारणही विचारता क्षणी कारण सांगण्यात आलं की पुत्र संतती नसल्या कारणानं मी दुःखी आहे आणि म्हणून ते दुःख दूर करण्यासाठी त्या महंतांनी समोर पडलेला आम्रवृक्ष तो आम्रवृक्ष प्रसाद म्हणून दोन्ही बायकांना आणि म्हणून तिथपर्यंत राजानं जाणं केलं ते दृश्य पाहिलं आणि त्यावेळी त्या जरेनं सांगितलं की त्यावेळी मी त्याला सांधलेला आहे याचे दोन तुकडे होते हा अर्धा अर्धा जन्माला आला होता त्यामुळे याला मी सांधण्याचं कार्य केलं म्हणून त्याचं नाव जरासंध असं ठेवा जरासंध असं ठेवा आणि एवढंच नव्हे ती भक्ती त्यानं केली तो वरदान मिळवून घेतला पण तो कसा तर ज्यावेळी याचे त्याप्रमाणे दोन भाग होती आणि याचे दोन्ही भाग विरुद्ध दिशेला जातील त्यात याचा मृत्यू अटळ होय त्यात मृत्यू अटळ होय तू दिलेला नेत्र संकेत आणि तू दिलेला संकेत म्हणून मला याचं मी सांगतो तंततंत पालन केलं. आज जरासंध वेळाय बघ आमच्या राजस्व यज्ञात आता कुणाचा साऱ्या राजकर्त्यांना घेऊन तो यज्ञ पूर्ण केला पाहिजे मग देवा साऱ्यावर राहावं. साऱ्यांना देवापाशी नाही हो वशिला देवापाशी नाही हो वशिला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला नाही सोव